उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत भाजपचे पदाधिकारी प्रवेश करणार। जिल्हा प्रमुख कुंदन पाटील, तालुका प्रमुख बाळा धानके यांच्या नेतृत्वात पक्षप्रवेश होणार। भिवंडी पक्ष कार्यालयात होणार पक्षप्रवेश। आत्ता पर एक खबर 24 तासवर ब्रेकिंग पाहतोय। उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत भाजपचे पदाधिकारी हे प्रवेश करणार असल्याची माहिती समोर येत आहे। कसारा भागातून हे प्रवेश होत आहेत। यामध्ये असंख्य कार्यकर्ते हे भिवंडी येथील पक्ष कार्यालयात जिल्हा प्रमुख कुंदन पाटील, तालुका प्रमुख बाळा धानके यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश करणार आहेत। काही वेळातच हा पक्षप्रवेश होणार असून यामुळे भाजपला शहापुरात फटका बसणार आहे। काल देखील काही भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला होता आणि आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत काही भाजपचे पदाधिकारी पक्षप्रवेश करत आहेत।